नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण नवीन सिलेबसचा चॅप्टर स्टार्ट केला होता रोटेशनल डायनामिक्स आणि त्या चॅप्टरला दोन पार्टमध्ये डिवाइड केलं होतं. पहिला पार्ट होता सर्क्युलर मोशनचा आणि दुसरा पार्ट होता रोटेशनल मोशनचा. त्यापैकी सर्क्युलर मोशनचा जो काही पार्ट आहे तो रिसेंट काही लेक्चर्समध्ये काही व्हिडिओजमध्ये आपण तो कव्हर केलेला आहे. आता आपण स्टार्ट करणार आहोत रोटेशनल मोशन. आता रोटेशनल मोशन काय आहे त्याविषयी थोडक्यात समजून घेऊया. आता सर्क्युलर मोशनमध्ये काय होत होतं, एक जर ऑब्जेक्ट असेल तो ऑब्जेक्ट अशा प्रकारे सर्क्युलर ऑर्बिटमध्ये त्याची मोशन परफॉर्म करत होता. ह्या फिक्स पॉइंट होती की जो पॉइंट या सर्क्युलर ऑर्बिटच्या सेंटरला असेल आणि ह्या बॉडीच्या आउटसाइडला होता. त्या मोशनला आपण सर्क्युलर मोशन म्हणलं. मग सर्क्युलर मोशनची डेफिनेशन केली, मोशन ऑफ पार्टिकल अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल इज कॉल्ड सर्क्युलर मोशन. आणि त्या सर्क्युलर मोशनचे टाइप्सही आपण बघितले. दोन टाइप सर्क्युलर मोशनचे, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आणि नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. त्यापैकी युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये काय होतं, मोशनमध्ये पार्टिकल कसा मूव्ह होतो, कोणकोणत्या गोष्टी, कोणकोणत्या फिजिकल क्वांटिटीज त्या युनिफॉर्म सर्क्युलर मोशनच्या बाबतीत कॉन्स्टंट राहतात, कोणकोणत्या चेंज होतात त्याविषयी आपण डिस्कस केलं. युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचे ॲप्लिकेशन्स आपण बघितले. ओके, नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्येही भरपूर काही गोष्टी आपण शिकलो. नंतर वर्टिकल सर्क्युलर मोशन बघितली की जे वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट ॲप्लिकेशन ऑफ नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ ग्रॅव्हिटी, ज्या वर्टिकल सर्क्युलर मोशनमध्ये प्रत्येक पॉईंटला व्हेलॉसिटी कंटिन्युअसली चेंज होत होती. आता आपण बघणार आहोत रोटेशनल मोशन. रोटेशनल मोशनमध्ये काय होतं, सपोज आपल्याकडे एक बॉडी आहे, ही बॉडी मी कन्सिडर करतोय आणि ह्या बॉडीवरती अशा प्रकारचे दोन फोर्स आपण अप्लाय केले. इकडून एक एफ फोर्स अप्लाय केला, या साईडने एफ फोर्स अप्लाय केला. तर ही बॉडी काय होणार आहे, अशा प्रकारे रोटेट होणार. अशा मोशनला, ज्या मोशनमध्ये बॉडी रोटेट होते एका फिक्स पॉइंट होती की जो फिक्स पॉइंट त्या बॉडीच्या आतमध्येच असेल. ओके, या मोशनला आपण म्हणतो रोटेशनल मोशन. आता रोटेशनल मोशन पूर्णपणे डिस्कस करण्यासाठी, पूर्णपणे व्यवस्थित समजून घेण्यासाठी आपण पहिले बघूया रिजिड बॉडी काय असते. रिजिड बॉडी आता ब्लॅकबोर्डवरती मी लिहिले, डायमेन्शन, साईज, शेप, डिमेन्शन, चेंज. मग रिजिड बॉडी ही अशी बॉडी असते की ज्या बॉडीचे डायमेन्शन्स म्हणजे साईज आणि शेप कधीही चेंज होत नाही, इवन इफ अंडर द ॲप्लिकेशन ऑफ लार्ज अमाऊंट ऑफ एक्सटर्नल फोर्स. कितीही मोठा एक्सटर्नल फोर्स तुम्ही त्या बॉडीवरती अप्लाय करा, त्या बॉडीचे डायमेन्शन्स किंवा त्या बॉडीचा जॉमेट्रिकल शेप, साईज जर चेंज होत नसेल तर त्या बॉडीला आपण म्हणणार रिजिड बॉडी. द बॉडी हुज जॉमेट्रिकल शेप अँड साईज रिमेन्स अनचेंज अंडर द ॲप्लिकेशन ऑफ एक्सटर्नल फोर्स, दॅट बॉडी इज कॉल्ड रिजिड बॉडी. ओके, आफ्टर दॅट नेक्स्ट पॉइंट इज ॲक्सिस ऑफ रोटेशन. आता सपोज एक बॉडी मी कन्सिडर करतोय, इरेग्युलर शेपची एक बॉडी मी कन्सिडर करतोय आणि ही बॉडी अशा प्रकारे रोटेट होती असं कन्सिडर करा. अशा प्रकारे बॉडी रोटेट होणार या फिक्स पॉइंट होती. इथे एक पॉइंट आहे, या पॉइंट होती ही बॉडी अशा प्रकारे रोटेट होतीये असं कन्सिडर करा. 3 डायमेन्शनल बॉडी आहे. आता बघा, जर मी ते बॉडीचे जे काही पार्टिकल्स आहेत ते सर्वच्या सर्व पार्टिकल्स किंवा त्यापैकी काही पार्टिकल जर कन्सिडर केले, जर बॉडी रोटेट होत असेल, बॉडी जर रोटेट होत असेल तर हे सर्वच्या सर्व पार्टिकल अशा प्रकारे सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार. ॲज बॉडी रोटेट्स ऑल द पार्टिकल्स ऑफ द बॉडी परफॉर्म सर्क्युलर मोशन. आणि ज्या सर्क्युलर ऑर्बिटमध्ये ती बॉडी ते पार्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार त्या बॉडीचे, ते सर्वचे सर्व ऑर्बिटचे जे काही सेंटर्स आहेत ते सेंटर्स एका फिक्स लाईनवरती असणार. त्या लाईनला आपण म्हणणार ॲक्सिस ऑफ रोटेशन. मग ॲक्सिस ऑफ रोटेशन म्हणजे काय, ॲज बॉडी परफॉर्म्स रोटेशनल मोशन ऑल इट्स पार्टिकल्स परफॉर्म्स सर्क्युलर मोशन and center of that all circular orbit lies on a single line. That line which is passing through the body is called axis of rotation. आणि ही जी काय axis of rotation टर्म आहे ही खूप महत्त्वाची आहे. ॲक्सिस ऑफ रोटेशन, तो ॲक्सिस खूप महत्त्वाचा आहे रोटेशनल मोशन
समजून घेण्यासाठी. कळतंय? आता ऍक्सिस ऑफ रोटेशन म्हणजे काय कळतंय? रिजिड बॉडी जर रोटेट होत असेल तर ती रोटेट होत असताना त्या बॉडीचे जे काही पार्टिकल्स आहेत ते सर्वच्या सर्व पार्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार आणि त्या सर्क्युलर ऑर्बिटचे जे काही सेंटर्स आहेत ते सर्वच्या सर्व सेंटर एका फिक्स लाईनवरती असणार आहे आणि त्या फिक्स लाईनला आपण म्हणणार ऍक्सिस ऑफ रोटेशन, की जो ऍक्सिस त्या बॉडीमधून पास होतोय. खूप महत्त्वाचा आहे ऍक्सिस ऑफ रोटेशन. जर रोटेशनल मोशन समजून घ्यायची असेल तर ऍक्सिस ऑफ रोटेशन समजून घेणं किंवा ऍक्सिस ऑफ रोटेशन कोणत्या ऍक्सिस भोवती बॉडी फिरतीये ते समजणं खूप महत्त्वाचं आहे. ओके, ऍक्सिस ऑफ रोटेशन समजलं. यानंतर नेक्स्ट आहे मोमेंट ऑफ इनर्शिया. आता मोमेंट ऑफ इनर्शिया काय आहे? इथं खाली दिले रोटेशनल ॲनालॉगस ऑफ मास, म्हणजे मासचा जो काही रोटेशनल ॲनालॉगस असेल त्याला आपण म्हणणार मोमेंट ऑफ इनर्शिया. आता आपण ट्रान्सलेशनल मोशन बघितली, त्यानंतर सर्क्युलर मोशन बघितली. ट्रान्सलेशनल मोशन मध्ये जी काही व्हेलॉसिटी होती व्ही, त्या व्हीच्या ॲनालॉगस क्वांटिटी सर्क्युलर मोशन मध्ये आपल्याला मिळाली ओमेगा. ही होती लिनियर व्हेलॉसिटी. त्या व्हेलॉसिटीची ॲनालॉगस क्वांटिटी मिळाली अँग्युलर व्हेलॉसिटी. त्या अगोदर बघितली डिस्प्लेसमेंट एस, लिनियर डिस्प्लेसमेंट. त्या लिनियर डिस्प्लेसमेंटच्या ॲनालॉगस क्वांटिटी आपल्याला मिळाली अँग्युलर डिस्प्लेसमेंट. नंतर ॲक्सिलरेशन, लिनियर ॲक्सिलरेशन, त्याच्या ॲनालॉगस क्वांटिटी मिळाली अँग्युलर ॲक्सिलरेशन अल्फा. लिनियर मोशन मध्ये फोर्सची गरज पडते. अँग्युलर मोशन मध्ये म्हणजे सर्क्युलर मोशन किंवा रोटेशनल मोशन मध्ये आपल्याला गरज पडते टॉर्कची. आता टॉर्क काय असते ती 11th स्टँडर्ड मध्ये आपण व्यवस्थित शिकलेलो आहोत. मग आणखी 2-4 क्वांटिटीज बघूया. सपोज मी कन्सिडर केला पी, लिनियर मोमेंटम. या लिनियर मोमेंटमच्या ॲनालॉगस क्वांटिटी आपल्याला मिळते अँग्युलर मोमेंटम एल. बट जो काही मास असेल त्या मासच्या ॲनालॉगस क्वांटिटीचा विचार आपण आतापर्यंत केलेला नाही. मग त्या मासच्या ॲनालॉगस क्वांटिटी असते मोमेंट ऑफ इनर्शिया. ॲक्च्युली मास काय असतं? मास म्हणजे त्या बॉडीने मोशनला केलेलं अपोजिशन असतं. अपोजिशन टू द ट्रान्सलेशनल मोशन इज द मास. सपोज 2 बॉडीज कन्सिडर करूया. इथे माझ्याकडे एक बॉडी आहे की जिचं मास आहे m1 आणि ही दुसरी बॉडी आहे, मास आहे m2, वेअर m1 इज लेस दॅन m2. पहिल्या बॉडीचं मास A ह्या बॉडीचं मास B ह्या बॉडीच्या मासपेक्षा कमी. तर तुम्ही विचार करा कोणत्या बॉडीला तुम्ही लवकर ट्रान्सलेट करू शकता, लवकर लिनियरली मूव्ह करू शकता? ऑब्विसली जे काही m1 मास असलेली बॉडी A आहे ती बॉडी लवकर ट्रान्सलेट होणार. त्या बॉडीला ट्रान्सलेट करण्यासाठी तुम्हाला कमी फोर्स अप्लाय करावा लागणार ॲज कम्पेअर टू बॉडी बी. का? तर बॉडी बीचं मास जास्त आहे, बॉडी एचं मास कमी आहे. बॉडी बीचं मास जास्त म्हटल्यानंतर जी काही ट्रान्सलेशनल मोशन आहे त्या बॉडीला एका पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटपर्यंत मूव्ह करण्यासाठी किंवा ट्रान्सलेशनल मोशनसाठी लागणारा फोर्स जास्त असतो. का जास्त असतो? कारण ती बॉडी जास्त प्रमाणात ट्रान्सलेशनल मोशनला अपोज करते. ह्या बॉडीचं मास कमी आहे, ती कमी प्रमाणात अपोज करणार आहे. मास म्हणजे काय? अपोजिशन टू द ट्रान्सलेशनल मोशन इज कॉल्ड मास. त्याला आपण म्हणणार आहोत मास. ज्या बॉडीचं मास जास्त ती जास्त प्रमाणात अपोज करणार, जिचं मास कमी ती कमी प्रमाणात अपोज करणार. सिमिलरली जर बॉडीला रोटेट करायचं असेल, बॉडीला काय करायचंय? रोटेट करायचं असेल तर ती बॉडी त्या रोटेशनल मोशनला अपोज करणार आहे आणि ते अपोजिशन टू द रोटेशनल मोशनला बॉडीनं केलेलं अपोजिशन त्याला आपण म्हणणार मोमेंट ऑफ इनर्शिया, की जी क्वांटिटी रोटेशनल ॲनालॉगस ऑफ मास असेल. ओके, आता ही ॲक्च्युअल डेफिनेशन नाही. रोटेशनल ॲनालॉगस ऑफ मास इज कॉल्ड मोमेंट ऑफ इनर्शिया. ही ॲक्च्युअल डेफिनेशन नाही. ॲक्च्युअल डेफिनेशन आपण पुढे बघणार आहोत. बट मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे काय? अपोजिशन टू द रोटेशनल मोशन, अपोजिशन ऑफर्ड बाय द बॉडी टू इट्स
rotational motion is the moment of inertia and it is the rotational analogous of mass. आता ज्या प्रकारे लिनियर आणि रोटेशनल किंवा लिनियर आणि अँग्युलर ज्या फिजिकल क्वांटिटीज आपण बघितल्या त्यांच्यामध्ये काय ते रिलेशन होतं. एस इज इक्वल टू रिलेशन होतं एस आणि थीटा मधलं, व्ही आणि ओमेगा मध्ये रिलेशन होतं, ए आणि अल्फा मध्ये होतं, एफ टॉर्क मध्ये, पी एल मध्ये. त्याच प्रकारे मास आणि मोमेंट ऑफ इनर्शिया मध्ये काहीतरी रिलेशन आपल्याला मिळणार आहे आणि ते रिलेशन फाइंड आउट करण्यासाठी आपण एक रोटेटिंग बॉडी कन्सिडर करणार आहोत आणि त्या रोटेटिंग बॉडीला रोटेट करून त्याची रोटेशनल कायनेटिक एनर्जी पहिले फाइंड आउट करणार आणि मग त्या रोटेशनल कायनेटिक एनर्जीच्या इक्वेशनला लिनियर मोशन मधल्या कायनेटिक एनर्जीच्या इक्वेशन सोबत कंपेअर करून आपल्याला या मोमेंट ऑफ इनर्शियाची ॲक्च्युअल डेफिनेशन मिळणार किंवा मोमेंट ऑफ इनर्शिया आणि मास या दोघांमधलं जे काही रिलेशन आहे ते रिलेशन आपल्याला मिळणार आहे. मग ते रिलेशन काय आहे त्याविषयी आपण डिस्कस करू. मग बॉडीला रोटेट करायचं त्यासाठी एक बॉडी कन्सिडर करूया. कन्सिडर अ रिजिड बॉडी, कन्सिडर अ रिजिड बॉडी ऑफ एनी शेप. कोणत्याही शेपची एक रिजिड बॉडी कन्सिडर करूया. रोटेटिंग अबाउट द ॲक्सिस पासिंग थ्रू द पॉइंट ओ. ओ या पॉइंट मधून पास होणाऱ्या ॲक्सिस भोवती ती बॉडी रोटेट होतीये विथ कॉन्स्टंट अँग्युलर वेलोसिटी ओमेगा. ओमेगा एवढ्या कॉन्स्टंट अँग्युलर वेलोसिटीने बॉडी ह्या ओ या पॉइंट मधून पास होणाऱ्या ॲक्सिस भोवती रोटेट होतीये की ज्या बॉडीचं मास आहे एम. काय बघतोय आपण? कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी. बॉडी जर रोटेट होत असेल तर तिची कायनेटिक एनर्जी किती असते किंवा याला आपण म्हणणार रोटेशनल कायनेटिक एनर्जी. त्या कायनेटिक एनर्जीचं एक्सप्रेशन आपण फाइंड आउट करतो. मग त्यासाठी एक रिजिड बॉडी जिचं मास एम आहे ती मूव्ह होती रोटेट होती अबाउट द ॲक्सिस पासिंग टू द पॉइंट ओ विथ कॉन्स्टंट अँग्युलर वेलोसिटी ओमेगा. ओमेगा कसा आहे? कॉन्स्टंट आहे. कॉन्स्टंट अँग्युलर वेलोसिटीने बॉडी मूव्ह होते. आता जे काही कायनेटिक एनर्जीचं एक्सप्रेशन फाइंड आउट करायचं आहे त्यासाठी ही बॉडी n नंबर ऑफ पार्टिकल्स पासून तयार झाली असं काय कन्सिडर करूया. कन्सिडर बॉडी इज मेड अप फ्रॉम n नंबर ऑफ पार्टिकल्स आणि त्या n नंबर ऑफ पार्टिकल्स काही पार्टिकल मी कन्सिडर करतो. हा इथे एक पार्टिकल घेऊया की ज्याचं मास आहे m1 आणि तो पार्टिकल ॲक्सिस ऑफ रोटेशन पासून r1 एवढ्या डिस्टन्सवरती. नंतर दुसरा पार्टिकल कन्सिडर करूया m2. हा पार्टिकल ॲक्सिस ऑफ रोटेशन पासून r2 एवढ्या डिस्टन्सवरती आहे. तिसरा पार्टिकल कन्सिडर करूया की ज्याचं मास आहे m3 आणि हा पार्टिकल ॲक्सिस ऑफ रोटेशन पासून r3 एवढ्या डिस्टन्सवरती आहे. आणि एक n नंबरचा पार्टिकल कन्सिडर करूया की ज्याचं मास आहे mn आणि हा पार्टिकल ॲक्सिस ऑफ रोटेशन पासून rn एवढ्या डिस्टन्सवरती. आता आपण काय करणार? प्रत्येक पार्टिकलची कायनेटिक एनर्जी फाइंड आउट करून घेणार. प्रत्येक पार्टिकलची कायनेटिक एनर्जी फाइंड आउट करून घेणार आणि त्या सर्व पार्टिकलच्या कायनेटिक एनर्जीज एकत्र ॲडअप केल्यानंतर आपल्याला मिळणार पूर्ण बॉडीची कायनेटिक एनर्जी. ओके. मग जर बॉडी रोटेशनल मोशन परफॉर्म करत असेल तर हे जे काही पॉइंट्स आहेत हे जे काही पार्टिकल्स आहेत m1 m2 m3 mn मास असतील हे सर्व पार्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार आणि त्या सर्क्युलर मोशन परफॉर्म करत असताना त्यांच्याकडे एक लिनियर वेलोसिटी असणार की जी त्यांच्या सर्क्युलर ऑर्बिटला टँजेंट असेल. मग ही सर्क्युलर ऑर्बिट असेल पार्टिकल्स याला टँजेंट म्हटल्यानंतर अशा प्रकारची ती वेलोसिटी आपण घेऊया v1 मूव्हिंग विथ वेलोसिटी v1. इथं वेलोसिटी घेऊया v2. इथं वेलोसिटी घेऊया v3 आणि याची वेलोसिटी आहे vn. कळतंय? मग पहिला पार्टिकल जर कन्सिडर केला तर त्या पार्टिकलची जी काही कायनेटिक एनर्जी आहे कायनेटिक एनर्जी ऑफ फर्स्ट पार्टिकल पहिल्या पार्टिकलची कायनेटिक एनर्जी E1 म्हणतो मी त्याला इज इक्वल काय असतं कायनेटिक एनर्जीचं फॉर्म्युला 1/2 mv². where v is the linear velocity. याचा मास आहे m1 आणि वेलोसिटी आहे v1 त्याचा स्क्वेअर. आता एक सांगायचं विसरून गेलंय की
बॉडी कॉन्स्टंट अँग्युलर व्हेलॉसिटीने मूव्ह होतीये, हे सर्वच्या सर्व पार्टिकल्सही तेवढ्याच कॉन्स्टंट अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगाने मूव्ह होणार आहे. बट ह्या पार्टिकलची जी काही लिनियर व्हेलॉसिटी असेल ती लिनियर व्हेलॉसिटी वेगवेगळी असणार. का? तर हा पार्टिकल r1 एवढ्या डिस्टन्सवरती, हा पार्टिकल r2 एवढ्या डिस्टन्सवरती, r3 वरती, rn एवढ्या डिस्टन्सवरती. आणि आपल्याला माहिती आहे v इज इक्वल टू r ओमेगा, ओमेगा इज इक्वल टू v बाय r. हे इक्वेशन आपल्याकडे आहे. सॉरी, v बाय r, v इज इक्वल टू r ओमेगा, ओमेगा इज इक्वल टू v बाय r. हे रिलेशन्स आपल्याकडे आहे. मग जर ओमेगा कॉन्स्टंट असेल तर लिनियर व्हेलॉसिटी पूर्णपणे r वरती डिपेंड आहे. मग या सर्वच्या सर्व पार्टिकलचा r कॉन्स्टंट आहे का? नाही, r चेंज होतो. इथं r1 स्मॉल दिसतोय, r2 मोठा दिसतोय, r3 त्याच्यापेक्षा मोठा दिसतोय. ओके, मग r चेंज होतोय, त्याच्यामुळे प्रत्येक पार्टिकलची जी काही लिनियर व्हेलॉसिटी आहे ती लिनियर व्हेलॉसिटी काय होणार आहे? चेंज होणार आहे. बट प्रत्येक पार्टिकल हा सेम अँग्युलर व्हेलॉसिटीने मूव्ह होणार आहे ॲज दॅट ऑफ बॉडी. जेवढ्या अँग्युलर व्हेलॉसिटीने बॉडी मूव्ह होतीये तेवढ्याच अँग्युलर व्हेलॉसिटीने हे सर्वच्या सर्व पार्टिकल्स मूव्ह होणार आहे. बट त्या प्रत्येक पार्टिकलची लिनियर व्हेलॉसिटी वेगवेगळी असणार. का? तर त्यांचा r परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन कसं आहे? डिफरंट आहे, वेगवेगळं आहे त्याच्यामुळे. मग त्यामुळे आपण व्हेलॉसिटीज कन्सिडर केला. v1 पहिल्याची, दुसऱ्या पार्टिकलची व्हेलॉसिटी v2, तिसऱ्याची व्हेलॉसिटी v3, n नंबरच्या पार्टिकलची व्हेलॉसिटी आपल्याला मिळाली vn. मग पहिल्या पार्टिकलची कायनेटिक एनर्जी आपण फाइंड आउट केली आहे. E1 इज इक्वल टू 1/2 m1 v1 स्क्वेअर. ही झाली कायनेटिक एनर्जी ऑफ फर्स्ट पार्टिकल. बट आपल्याकडे रिलेशन आहे. बट काय रिलेशन आपण आता बघितलं? v इज इक्वल टू r ओमेगा. मग v1 इज इक्वल टू काय मिळेल? ऑब्विसली r1 ओमेगा मिळेल. आणि v1 स्क्वेअर इज इक्वल टू r1 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर मिळणार. आणि कायनेटिक एनर्जी पहिल्या पार्टिकलची आपल्याला मिळते E1 इज इक्वल टू 1/2 m1 r1 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. कळतं? ही झाली पहिल्या पार्टिकलची कायनेटिक एनर्जी. सिमिलरली जर दुसरा पार्टिकल कन्सिडर केला, फॉर सेकंड पार्टिकल, दुसऱ्या पार्टिकलची कायनेटिक एनर्जी आपण कन्सिडर करतो, ती कन्सिडर करूया. E2 इज इक्वल टू 1/2 m2 v2 स्क्वेअर. बट v2 इज इक्वल टू r2 ओमेगा स्क्वेअर. देअरफॉर E2 आपल्याला मिळतोय 1/2 m2 r2 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. ही झाली दुसऱ्या पार्टिकलची कायनेटिक एनर्जी. आता तिसऱ्याची मिळेल E3 इज इक्वल टू 1/2 m3 r3 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. n नंबरची मिळेल En इज इक्वल टू n नंबरचा पार्टिकल आपण कन्सिडर करणार आहोत. मग n नंबरच्या पार्टिकलची कायनेटिक एनर्जी मिळणार En इज इक्वल टू 1/2 mn rn स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. ही झाली n नंबरच्या पार्टिकलची कायनेटिक एनर्जी. आपण काय केले? प्रत्येक पार्टिकलची कायनेटिक एनर्जी फाइंड आउट करून घेतली. आता आपण काय करणार आहोत की ही जी काही बॉडी आहे ही बॉडी या सर्व पार्टिकल्स पासून बनलेली आहे म्हटल्यानंतर पूर्ण बॉडीची कायनेटिक एनर्जी म्हणजे या सर्व पार्टिकलच्या कायनेटिक एनर्जीची काय असणार? समेशन असणार, ॲडिशन असणार. मग कायनेटिक एनर्जी ऑफ होल बॉडी, कायनेटिक एनर्जी ऑफ बॉडी पूर्ण बॉडी, होल बॉडी इज इक्वल टू E कन्सिडर करतोय. E इज इक्वल टू मी लिहू शकतो E1 प्लस E2 प्लस E3 प्लस E4 अप टू En. ओके, आता E1 ची व्हॅल्यू मिळाली आहे 1/2 m1 r1 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. E2 मिळाला आहे 1/2 m2 r2 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. E3 मिळाला आहे 1/2 m3 r3 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. En मिळाला आहे 1/2 mn rn स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. या सर्वच्या सर्व व्हॅल्यू ह्या इक्वेशन मध्ये पुट करून देऊया. 1/2 कॉमन मिळेल, त्यानंतर ओमेगा हे आपण कॉमन घेऊ शकतो. मग विच इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी E इज इक्वल टू 1/2 m1 r1 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर प्लस
1/2 m2 r2 square omega square plus dot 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 up to 1/2 mn rn square ओमेगा स्क्वेअर. हे एक्सप्रेशन्स आपल्याला मिळाले कायनेटिक एनर्जीसाठी. आता जर एक्सप्रेशन बघितले तर एक्सप्रेशन मधून आपण कॉमन घेऊ शकतो. एक्सप्रेशन मधून जो काही 1/2 आहे त्या 1/2 ला आपण कॉमन घेऊ शकतो, ॲज वेल ॲज ओमेगा स्क्वेअरही आपण कॉमन घेऊ शकतो. मग इक्वेशन मिळेल E इज इक्वल टू 1/2 अंडर ब्रॅकेट m1 r1 स्क्वेअर प्लस m2 r2 स्क्वेअर प्लस m3 r3 स्क्वेअर प्लस अप टू mn rn स्क्वेअर आणि ब्रॅकेटच्या बाहेर अगेन कॉमन घेऊया ओमेगा स्क्वेअर. हे इक्वेशन्स आपल्याला मिळाले कायनेटिक एनर्जीसाठी. आता m1 r1 स्क्वेअर m2 r2 स्क्वेअर m3 r3 स्क्वेअर mn rn स्क्वेअर याला समेशनच्या फॉर्म मध्ये जर लिहिलं तर E इज इक्वल टू 1/2 समेशन ऑफ I इज इक्वल टू 1 to n mi ri स्क्वेअर इंटू ओमेगा. आणि ह्या इक्वेशन मध्ये ही जी काही क्वांटिटी आहे ही क्वांटिटी असणार मोमेंट ऑफ इनर्शिया. I म्हणजे त्याला 1/2 I ओमेगा स्क्वेअर. वेअर I इज इक्वल टू समेशन ऑफ I इज इक्वल टू 1 to n mi ri स्क्वेअर. ओके, का याला मी मोमेंट ऑफ इनर्शिया म्हटलं तर हे इक्वेशन ज्यावेळेस आपण 1/2 mv स्क्वेअर बरोबर म्हणजे ट्रान्सलेशन मोशन मधल्या कायनेटिक एनर्जीच्या इक्वेशन बरोबर कम्पेअर करू त्यावेळेस आपण सांगू शकतो की या m च्या एनालॉगस कोण आहे, सॉरी ओमेगाच्या एनालॉगस स्क्वेअर आहे. तर ओमेगाच्या एनालॉगस आपल्याला मिळणार v. 1/2 तर ऑलरेडी ॲज इट इज आहे. इकडेही कायनेटिक एनर्जी मिळणार, इकडेही कायनेटिक एनर्जी मिळणार. फक्त ही कायनेटिक एनर्जी रोटेशनल मोशन मधली आहे, ही कायनेटिक एनर्जी ट्रान्सलेशनल लिनियर मोशन मधली आहे. ओमेगा इज द रोटेशनल एनालॉगस ऑफ v. दॅट मीन्स दिस क्वांटिटी अंडर स्क्वेअर ब्रॅकेट मस्ट बी द रोटेशनल एनालॉगस ऑफ मास. ही क्वांटिटी मासच्या रोटेशनल एनालॉगस असायला पाहिजे. मग मासच्या रोटेशनल एनालॉगस असतो मोमेंट ऑफ इनर्शिया. मग कायनेटिक एनर्जी मिळाली 1/2 I ओमेगा स्क्वेअर. आता ह्या इक्वेशनवरून किंवा या पूर्ण डिस्कशनवरून आपण मोमेंट ऑफ इनर्शियाची डेफिनेशन बघणार आहोत. त्यापूर्वी हे व्यवस्थित समजलं. एक रिजिड बॉडी कन्सिडर केली की जी या नंबर ऑफ पार्टिकल्स पासून बनलेली आहे, मूव्हिंग विथ कॉन्स्टंट अँग्युलर वेलोसिटी ओमेगा. प्रत्येक पार्टिकलचं मास m1 m2 m3 mn. प्रत्येकाचं डिस्टन्स परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन घेतले r1 r2 r3 rn. प्रत्येकाची लिनियर वेलोसिटी घेतली v1 v2 v3 vn. बॉडी कॉन्स्टंट अँग्युलर वेलोसिटीने मूव्ह होती म्हटल्यानंतर सर्वच्या सर्व पार्टिकल कॉन्स्टंट अँग्युलर वेलोसिटीनेच मूव्ह होणार. बट त्यांची लिनियर वेलोसिटी कशी असणार, डिफरंट असणार. का तर ते प्रत्येक पार्टिकल ॲक्सिस ऑफ रोटेशन पासून डिफरंट डिस्टन्सवरती आहे. प्रत्येकासाठी r वेगवेगळं आहे. त्या वेलोसिटीज v1 v2 v3 अप टू vn आपण कन्सिडर केलेले आहे. ओके, मग पहिल्या पार्टिकलची कायनेटिक एनर्जी फाइंड आउट केली 1/2 m1 v1 स्क्वेअर. बट v इज इक्वल टू r ओमेगा, therefore v1 स्क्वेअर इज इक्वल टू r1 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. ती व्हॅल्यू या इक्वेशन मध्ये पुट केल्यानंतर कायनेटिक एनर्जी मिळाली 1/2 m1 r1 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. सिमिलरली दुसऱ्याची कायनेटिक एनर्जी मिळाली 1/2 m2 r2 स्क्वेअर ओमेगा 2. तिसऱ्याची 1/2 m3 r3 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. नंतर n नंबरची ही सर्वच्या सर्व पार्टिकलची कायनेटिक एनर्जी आपण काय केल्यात, ॲड केल्यात आणि आपल्याला मिळाली फायनल कायनेटिक एनर्जी ऑफ बॉडी किंवा बॉडीची पूर्ण बॉडीची कायनेटिक एनर्जी आपल्याला मिळाली की जी आली आहे 1/2 समेशन I इज इक्वल टू 1 to n mi ri स्क्वेअर इंटू ओमेगा स्क्वेअर. आता हे जे काही इक्वेशन आहे हे इक्वेशन ज्यावेळेस आपण लिनियर मोशन मधल्या कायनेटिक एनर्जीच्या इक्वेशन सोबत कम्पेअर करतोय त्यावेळेस आपल्याला काय दिसतंय की ओमेगाच्या रोटेशनल एनालॉगस v आहे, सॉरी व्हीच्या रोटेशनल एनालॉगस ओमेगा. हे तर माहिती आहे आपल्याला 1/2 कॉन्स्टंट आहे. मग या मासच्या रोटेशनल एनालॉगस कोण असलं पाहिजे, समेशन ऑफ I इज इक्वल टू 1 to n mi ri स्क्वेअर असला पाहिजे. आणि त्या मासचा रोटेशनल एनालॉगस असतो मोमेंट ऑफ इनर्शिया. आणि हे एक्सप्रेशन मिळालं कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी.
और रोटेशनल कायनेटिक एनर्जीसाठी. कळलं? आता आपण मोमेंट ऑफ इनर्शियाच्या डेफिनेशनकडे येऊया. जसं तुम्हाला पहिले सांगितलेलं होतं की पहिले आपण कायनेटिक एनर्जीचं एक्सप्रेशन फाइंड आउट करणार आणि मग मोमेंट ऑफ इनर्शियाची डेफिनेशन लिहिणार आहोत. मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे काय मिळालं? I is equal to summation I is equal to 1 to n mi ri square म्हणजे मिळाला मोमेंट ऑफ इनर्शिया. मग याच्यावरून जर डेफिनेशन सांगायची ठरली तर डेफिनेशन आपण लिहू शकतो मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ बॉडी अबाउट a given axis of rotation. Axis of rotation is the sum of summation आहे ना, is the sum of पुन्हा कुणाचा प्रोडक्ट आहे, प्रोडक्ट ऑफ masses of particles and square of perpendicular distance from the axis of rotation is the sum of product of masses and square of perpendicular distance from axis of rotation. मग मोमेंट ऑफ इनर्शिया काय आहे? डेफिनेशन झाली मोमेंट ऑफ इनर्शिया. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ बॉडी अबाउट अ गिवन ॲक्सिस ऑफ रोटेशन इज द सम ऑफ प्रोडक्ट ऑफ मासेस अँड स्क्वेअर ऑफ परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन इज द मोमेंट ऑफ इनर्शिया. आता ह्या मोमेंट ऑफ इनर्शियाचं जे काही एसआय युनिट आहे त्या एसआय युनिटचा विचार करू. मग एसआय युनिट काय मिळेल? एम मासचं एसआय युनिट असेल केजी ऑफ एस. आर म्हणजे डिस्टन्स आहे, डिस्टन्सचं एसआय युनिट असतं मीटर. मग याचं एसआय युनिट मिळणार एसआय युनिट काय मिळते? केजी मीटर स्क्वेअर. दिस इज द एसआय युनिट ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया. डायमेन्शन जर लिहायचं असेल तर डायमेन्शन काय लिहिणार? एल एम टी. टाइम आहे का? नाही, इक्वेशन मध्ये टाइम नाही. लेंथ आहे, लेंथचा स्क्वेअर आहे L2. मास आहे का? ऑब्वियसली आहे. मग मास काय मिळेल? L2 M1 T0. हे आहे मोमेंट ऑफ इनर्शियाचे डायमेन्शन. बट पूर्ण डेरिवेशन मध्ये कायनेटिक एनर्जीच्या आपण बॉडी कन्सिडर केली n नंबर ऑफ पार्टिकल्स पासून तयार झाली. बॉडी सपोज टू बी मेड अप ऑफ n नंबर ऑफ पार्टिकल्स. म्हणजे डिस्क्रीट पार्टिकल्स पासून बॉडी बनली आहे असं आपण कन्सिडर केलंय. आणि जर बॉडी कंटिन्युअस असेल, त्या बॉडीचे आपण पार्टिकल्स सेपरेट करू शकत नसू, त्यावेळेस ती बॉडी असेल कंटिन्युअस बॉडी. आणि त्या कंटिन्युअस बॉडीसाठी ही जी काही समेशन आहे या समेशनला आपण इंटिग्रेशनने रिप्लेस करू शकतो आणि त्यावेळेस मोमेंट ऑफ इनर्शिया येतो I = इंटिग्रेशन r² dm. कंटिन्युअस बॉडीजसाठी जसे की एखादी रिंग असेल, डिस्क असेल, रॉड असेल, अशा कंटिन्युअस बॉडीजसाठी आपण I ची डेफिनेशन किंवा I साठी इक्वेशन काय यूज करणार? r² dm हे इक्वेशन यूज करणार. डिस्क्रीट पार्टिकल पासून बनलेली जर सिस्टीम असेल, बॉडी असेल, तर त्यासाठी mi ri² हे इक्वेशन आपण यूज करणार. समेशन ऑफ mi ri². ओके, कळलंय मोमेंट ऑफ इनर्शिया? मोमेंट ऑफ इनर्शिया इज द रोटेशनल एनालॉगस ऑफ मास. मासचं रोटेशनल एनालॉगस आहे मोमेंट ऑफ इनर्शिया. इट इज द अपोजिशन ऑफर्ड बाय द बॉडी टू द रोटेशनल मोशन. बॉडीने त्या बॉडीच्या रोटेशनल मोशनला केलेलं अपोजिशन म्हणजे असतं मोमेंट ऑफ इनर्शिया. आणि इक्वेशन काय मिळालं? मास आणि मोमेंट ऑफ इनर्शिया मधलं रिलेशन काय मिळाले? I = समेशन ऑफ I = 1 to m mi ri². याच्यावरून आपण मोमेंट ऑफ इनर्शियाची डेफिनेशन केली. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ बॉडी अबाउट अ गिवन ॲक्सिस इज द सम ऑफ, समेशन आहे, सम ऑफ प्रोडक्ट ऑफ
masses and square of perpendicular distance from the axis of rotation is the moment of inertia. मग याचा युनिट आपल्याला मिळालं kg मीटर स्क्वेअर. बट बॉडी जर कंटिन्युअस असेल तर इक्वेशन काय यूज करणार, I is equal to r square dm. So can be replaced by integration for a continuous bodies like ring, disc, rod or other continuous bodies, solid sphere, hollow sphere, whatever. Okay, this is the moment of inertia. In the next lecture we are going to discuss about the moment of inertia of a discrete सिस्टीम ऑफ पार्टिकल. जे पार्टिकल एकमेकापासून वेगवेगळे आपण करू शकतो, डिस्क्रीट सिस्टीम आहे, डिस्क्रीट बॉडी आहे, त्याच्यासाठी मोमेंट ऑफ इनर्शिया कसा फाइंड आउट करायचा त्याविषयी आपण डिस्कस करणार. नंतर कंटिन्युअस बॉडीचा मोमेंट ऑफ इनर्शिया कशा प्रकारे फाइंड आउट करायचा आहे त्याविषयी आपण डिस्कस करणार. आणि नंतर पुन्हा आपल्याकडे दोन थेरम आहेत, थेरम ऑफ पॅरलल ॲक्सिस आणि थेरम ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस. त्यांची स्टेटमेंट आणि प्रूफही आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्यांनी कुणी आत्तापर्यंत रिसेंट व्हिडिओज बघितले नसतील की ज्या व्हिडिओजमध्ये आपण रोटेशनल डायनामिक्सच्या नवीन सिलेबसचा पहिला चॅप्टर स्टार्ट केला होता, रोटेशनल डायनामिक्स, त्याचा पहिला पार्ट म्हणजे सर्क्युलर मोशनविषयी स्टडी केलेला नसेल त्याने ती रिसेंट व्हिडिओज बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ॲज वेल ॲज जो काही बेल आयकॉन आहे तोही प्रेस करा, जेणेकरून आपल्या अपलोड केलेल्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. थँक्यू.